ती मला म्हणाले की आपण लग्न केलेलं काय वाईट आहे. मी म्हटलं मी खूप फाटक्या घरातला माणूस आहे. बर माझे आई वडील शेती करतात, बर रोज शेतात असतात. आम्ही खूप सामान्य घरातले आहे. तू मोठ्या घरातली आहेस. ती वयानं माझ्यापेक्षा मोठी, 2.5 वर्षांनी. मग आमची त्या लेवलला अंडरस्टँडिंग खूप पक्की होती. आणि मग ते आमच्या आईवडिलाचा विरोध, त्यांच्या आईवडिलाचा विरोध. बर पण मग कालांतराने त्यांना कळलं की नाही, मग ते दोन्ही फॅमिली ऍग्री झाल्या. आणि नंतर आम्ही लग्न केलं. तर भगतसिंगाच्या फोटोला हार घालून बर आणि भगतसिंगाला स्मरून बर माझ्या बायकोला मी सांगितलं की माझं पहिलं लग्न हे चळवळीशी झालेलं आहे आणि दुसरं तुझ्याशी झालेलं वा. आहे. वेळ जर आली की तुला निवडायचं का चळवळीला निवडायचं, तुम्ही चळवळीला निवडेल. चळवळ माझा आत्मा आहे, चळवळ माझा श्वास आहे. बरोबर. आणि मग ते लग्न अशा वेगळ्या पद्धतीने झाल्यावर सगळ्या वर्तमानपत्रात कव्हर स्टोरी झाल्या. आंदोलनात फुललेलं प्रेम आणि प्रेमातून लग्नाचं आंदोलन.